सगळं काम राहून जातं. पाणी मला सांगा म्हणजे शूटिंग करायला बोलायला वगैरे सगळं करणार काय अशाच लाजतात जेव्हा मान बघा कशी लागेल. आणि एक 5 ते 7 मिनिटानंतर बघा भाजी ना आपली तयार झाली आहे. ह्यात पाणी आता ॲड करायचं पण आता नको. आता तर सगळं व्यवस्थित होत आहे आणि ह्याच्या पुढे पण सगळं व्यवस्थित होणारच आहे. ते तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आहेत माझ्या पुढच्या मागं. आज थोडीशी भाजी काढतोय. मिरच्या नाही आहेत घरात. वांगी पण तयार झालेत काय? वांगी काकावाला काल बोलत होते काय कुठलं बिया काय म्हणजे जास्त नाही काढायचं आपल्या गरजेनुसारच काढायचं आहे बघा. जसं लागतील तसं काढतं. मध्ये वाढ होत राहते ना मिरच्यांची. हा पडवळ काढ. बघा हे बघा पटवळ अजून आहेत. ही ना काटल्याची नर बेल आहे बघा. एका ताईंची कमेंट होती हा असं खेचून तोडून काढायचं कैचीने नाही कापायचं. बघा तुम्ही सांगितलं ना म्हणून मी कुणाच्या बाबांना सांगितलं की अशी कामेंट होती आपल्याला की वांगी ना कैचीने कापायची नाही. आम्हाला असं माहिती नसतं ना. हे बघ इथे पण आहेत वांगी बापरे मोठी दोर आहेत. काढू काढ सगळे भरीत करूया मस्तपैकी. आज नाही झालं तरी उद्या परवा होईल ना. त्या खूप मोठी मग भरीत चांगलं लागणार. इथे 2 आहेत. कुठला पक्षी ओरडतो हा? काटे खूप आहेत बघा वांग्यांना. काटेरी वांगेत. मी काढू का एक? कुणाल जेव्हा मला ओरडतात मला हात लावून देत नाही. हा त्यांची झाडं आहे ती त्यांची झाडं. कशी उलटी अशी हे करू. जरा खेच ताकद करायला लागते थोडी ताकद. हां हां हे बघा तुटलं. ह्याला कीड लागले बघ. हा वेगळा ठेवायला पाहिजे. कीड लागलं फेकून देते. भरली वांगी भरली वांगी. हा आळाच्या बाहेर जाऊ त्याला वांग्याला. मला तर एक तोडायला सगळी तोडली तू. मला एक पण तोडायला नाही ठेवला बघ. बारकीच काढायची. नाही नाही मी तोडणार थांब. छोटा आहे तो काढ. कुठला आला तिकडे हा बघू दे केवढा आहे तुम्हाला बघू दे तर खरं. हां त्यातले काढ. तिकडे 2-3 काढायचे. पुढच्या साईडला पण आहेत ना. हा ते 2 काढायचे. हा काढ तो नको राहू दे तो राहू दे. हा बघ हा घे. हा पण छोटा आहे एकदम. हा घे. थांब मी तोडणार. मी तोडणार. हिरो नाही असं. हा बघ तुटला. हा बघा मी तोडला बघा. अजून आहेत तर काढा. कुणाल गेला? कुणाल गेला? कुणाल कुणाल हाय हाय हाय. सांगितल्याशिवाय जाणारच नाही. मला वाटलं गेलास का काय. त्याने गोण्या उचलल्या ना गाडीतल्या. तांदूळ साफ करायचेत. लांब आलाय. हा रे ह्याचं पण भरीत छान मस्त. हे बघा टॅमॅटो की नाही तयार झालेत. लाल झाले. हा काढ. हा ते आपल्या काकींना बघायचे होते. छोटे होते असे झाडावर लाल झालेले चांगले दिसतात ना. हे इकडचे पण तयार होते ना. हे बघ ते कलर यायला लागला त्यांना. हा हे बघा मस्त त्यांना कलर फुटायला लागला. हा ते आता तयार होतील बघ. हे पण ते पण तयार झालं का दाखवी ना मी. झुपक्याने तयार होते. एकदम नाही सगळं पिकणार. हे काय काय पिकते. लाल होत राहिला ना तो दुसरा त्या जोडीला होणार. चला 3 निघाले. कांद्याची पात काढूया.
कांद्याची पात फुलली. हवे मला कांद्याची पात. भरपूर तयार झाली ना. काहीतरी बनवूया भाजी बिजी. तिकडची पण काढू, त्या साईडला पण आहे. वास मारायला कांद्याच्या पाताचा पण मस्त. कांद्याचा सुगंध. रान बघ किती आलं तिथे, ते काढायला पाहिजे. पकडली त्याला बघ. हे बघा, हे असेच कांदे खराब झालेले होते ना, मग थोडेसे ओलसर वाटले ज्या लावले होते, तर आली चांगली पात आली. पाणी घाल पहिलं झाडांना. भाजी बघा, आज मी जाम खुश आहे. मी असे नाही, आम्ही दोघं पण जाम खुश आहोत, कारण भरपूर भाजी निघालेली आहे. शिराळा फक्त एकच निघाला आहे. शिराळ्याची वेल ना, मला वाटतं जून झाली ना आता. जून नाही आता झालं वय. हां, भरपूर दिली ना, आता ती नवीन लावायला लागेल आपल्याला. भाजी सगळी दाखवते तुम्हाला, जरा वेगळी वेगळी करते. पुढे भरपूर आहेत, अर्धा किलो काय. काटे टोचतात बाबा हे. हे बघ. हां, सोनं भेटलं, सोनं. हे अशी भाजी निघाली का खूप आनंद होतो ना. धुवायचे म्हणून जरा जमिनीवरच ठेवते, पण किडायला लागला काय नाही. नाही तर राहू दे, ते काय करू नको. बघते मी नंतर, चेक करते. झाले जवळजवळ अर्धा किलोच्या वर आहेत वांगी. टॅमॅटो पण ते तयार होतील ना. धुवायला पाहिजे, सगळी माती लागली. पडवळ अर्धा किलोच्या वर, अर्धा किलोच्या पडवळ 1 किलोच्या पुढे. वजनदार असतो ना पडवळ. सगळी धुवायला पाहिजे. ही बघा, ही पडवळ, हिरव्या मिरच्या गरजेनुसार सगळं काढल्यात. वांगी पण जवळजवळ 1 किलोच्या आसपास आहे. टॅमॅटो आणि ही आपली गिलकी. शिराळा एकच निघाले, कारलं नव्हतं ना. कारलं पिकलंय. आणि ही कांद्याची पात, ही बघा, ही आता मला बनवायची आहे कांद्याची पात, म्हणून मग काढली थोडीशी. आपण ना इथे पण लावलेली आहे, ती बघा समोर, ती भेंड्याची रोपं दिसतात ना छोटी छोटी, त्याच्यामध्ये पण ते ओले कांदे होते ना, तर ते मी टाकले तिथे मग, आणि रुजलेच चांगले, ते पण येतील जोडीला. हे असेच आपले लावले होते, पण आली बघा. चला, या भाजीच्या याच्यामध्ये नादामध्ये ना सगळं काम राहून जातं. मुलीचं पाणी राहिलं. सायलेन्सर कुठला माझा खराब. माझा सायलेन्सर पॉवरफुल आहे, कमल पॉवरचा. मग आवाज मध्येच काय होतो. इकडे इकडे 1 मिनिट इकडे. आता माझ्या लक्षात आला, थांबा जरा 1 मिनिट. कुणालच्या बाबा इथे समोर पण जरा. बोल ना. बोल काय झालं. खाली तर बस. खाली बसून काय आपल्याला एक मिनिट काळोख दिसतं. एक कमेंट होती, एका भावांची कमेंट आहे की कुणालच्या बाबांना असं म्हणजे ब्लॉग बनवायला सांगा, म्हणजे शूटिंग करायला, बोलायला वगैरे सगळं करणार काय. असेच लाजतात जेव्हा मान बघा कशी लगेच खाली आली. काम नाही ते नाही आपलं. नाही तर अजून जमत, अजून लाजतात ते बोलायला वगैरे. नाही जमत. आणि ऑफ कॅमेरा तुम्हाला मी दाखवेन काहीतरी शूटिंग करून, किती तोंड म्हणजे बोलतं ते. नाही बोलतो. जावा, चला आंघोळीला जा. चला, मी आधी पहिला भाजी धुवून घेते आणि मग माझ्या कामाला सुरुवात. झाडांना पाणी पण घालायचंय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 9:30 वाजले सकाळचे आणि आमच्याकडे हे बघा कामं चालू आहेत मागे. ते बघा, ते कुंपणाला ना काय म्हणूया आपण, ते बांबू असतात ना, ते लावतात सपोर्टसाठी, कारण खूप गॅप आहे मध्ये म्हणून. आणि आज मी पडवळची भाजी करते. आपल्याला कमेंट होती एका ताईंची की ताई पडवळच्या भाजीची रेसिपी शेअर करा, तर ती तुम्हाला मी झटपट दाखवते. आणि अजून एक गोष्ट, केस बघा धुतलेत मी आज. तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये केसांचं तेल मी तयार करून दाखवलं होतं आणि गेले 2-3 आठवडे मी यूज करते ते तेल, आणि त्याचा रिझल्ट मी तुम्हाला सांगते. पण मी खास बोलते आज तुमच्याशी, म्हणजे जवळजवळ आठवड्यातून 2दा मी हे तेल लावते आणि त्याचा रिझल्ट असा आहे की केसांचा गुंता अजिबात होत नाही. एकदम केस ना माझे एकदम सॉफ्ट झालेत. आणि आता बघा मी धुतलेत केस. आता हा टॉवेल लावून मी संध्याकाळपर्यंत जरी राहिले किंवा मी केस नाही विंचरली ना, अगदी दुसऱ्या दिवशी जरी विंचरली तरी पण अजिबात माझ्या केसांचा गुंता होत नाही. मागच्या आठवड्यात असं झालं होतं की भरपूर मला काम होतं, त्याच्यामुळे केस माझी विंचरायची राहूनच गेली होती. म्हणजे केस धुतले मी आणि तशीच राहिली. आंबोडा बांधून ठेवला
आणि दुसऱ्या दिवशी मी म्हणजे विंचरायला घेतली आणि माझ्या लक्षात आलं की केस मी काल विंचरलीच नाही धुतल्यानंतर. आणि मी जेव्हा विंचरायला गेली मला नवल वाटलं या गोष्टीचं की अजिबात केसामध्ये गुंता नाही, काही नाही. त्याच्यामुळे मला वाटतं ही गोष्ट तुमच्याशी शेअर करायला पाहिजे. आणि केस पण माझे एकदम सॉफ्ट झालेत, खूप मला फरक पडला आहे. केस गळती तर माझे होत नाहीच आहे, पण नवीन केस पण प्लस यायला लागलेले आहेत. तुम्हाला मी सांगितलं तर हा माझा पुढचा भाग बघा, इथे खूप पातळ आहेत केस. त्याच्यामुळे हा छान अनुभव मला आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे तेल नक्की करून बघा. तुम्हाला जर का ते तेलाची मी रेसिपी तुम्हाला जर का हवी असेल ना, मी लिंक शोधून ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. प्लीज तुम्ही सगळ्यांनी ना करून बघा, खूप उपयोगी आहे. आता मला फायदा झाला आहे म्हणून मी अगदी कळकळीने तुम्हाला मी सांगते. त्याच्यामुळे नक्की तुम्ही करून बघा. तर चला आता आज भरपूर कामं आहेत. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे कांद्याचं साली बघा त्या भिजत घातलेला दाखवलं, ते खत तयार करायचं ते तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. सगळ्यात आधी पडवळची भाजी, ती पण चुलीवरती. तर भाजीसाठी साहित्य बघा, कांदा, लसूण, टॅमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ही आपली पडवळ. आणि त्यात मी थोडेसे वाल घेतलेत, मोड आलेले. हे बघा, चण्याची डाळ पण टाकू शकतो, पण माझ्याकडे वाल होते म्हणून मग म्हटलं हेच टाकूया. कढईमध्ये तेल बघा गरम करत ठेवलं आहे आणि तेल चांगलं तापलं आहे. आता सुरुवात करूया आपल्या फोडणीला. सगळ्यात आधी टाकूया राई. बघा राई आता तडतडायला लागले, त्यात मिरची टाकूया. आता जिरं, आता हे कांदा आणि लसूण टाकते. चांगलं लाल करून घेऊया. आता कांदा आणि सगळं लाल झाल्यानंतर टॅमॅटो टाकूया. चांगलं जरा परतून घेऊया आपण. आमच्याकडे आज काम चालू आहे ना पाठीमागे, म्हणून आवाज येतोय. आता हे चांगलं परतून झाल्यानंतर त्यात आपण ही भाजी टाकूया. हळद टाकते. कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ. आता चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून झालं की आपण त्याला तर झाकण लावूया आणि वाफेवर ते शिजू देऊया. आता मी ना जागा चेंज करते. इथे मागच्या साईडला ठेवते. आणि एक 5 ते 7 मिनिटानंतर बघा भाजी ना आपली तयार झाली आहे. कारण हा बघा, हा वाल आहे ना आरामात मोडला आहे. त्यात आपण टाकूया आता ओलं खोबरं आणि जरा मिक्स करून घेऊया. आणि भाजी आपली तयार. आता ही भाजी शिजेपर्यंत मी चपात्या पण करून घेतल्यात आणि त्या मी चुलीवरतीच केलेल्या आहेत, कारण भाजीवरती लक्ष राहावं म्हणून. या बघा, भूक लागली. डिश आणते जरा, ऊन बघा कसलं पडलंय. त्यांना भूक लागली कधीची, खायला येते मी. मला पण आहे ना डिश. छान अशी मस्त ताजी फ्रेश आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी देते कुणालच्या बाबांना पहिला खायला. हे बघा, चपाती आणि पडवळची भाजी नाश्त्यामध्ये आज. आणि इकडे दिले, चांगली वाटली, आवडली, भूक लागली होती ना. चला जरा खाऊन घेते, बरीच कामं बाकी आहेत. चपाती ना कडक झाले का? बरोबर आहे ना, चुलीवरती केलेत ना. म्हटलं चूल पेटलेली, परत भाजी म्हटलं 10 वेळा आतभर परत नाचायला आलंच ना, म्हटलं चुलीवरच करते. बघूया म्हटलं जमतात काय. जमल्यात ना. मस्त आली भाजी. आणि आता आम्ही चाललोय खत बनवायला. आणली ना जाळी. कांद्याचं खत तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघा दाखवलं होतं. साली ना कांद्यांच्या भिजत घातलेल्या 2 दिवस भिजवायच्या चांगल्या. आता हे गाळून घ्यायचं सगळं पाणी त्यातलं. मोठी गाळणी हवी ते ना, कपडा ना होईल ना ह्याच्याने पण. आता ह्या साली आहेत ना ह्या काढून घ्यायच्या
आणि त्याचे पाणी आहे ना, हे बघा हे थांबते पाणी ते नंतर दिसणार, कलर दिसणार, रंग बघा असा. ह्या साली पण फेकायच्या नाही हा. हा घे पकडू मी एक साईडला. सगळं एकदम येणार नाही. हे असं सगळं गाळून घेतो आम्ही आता थोडं थोडं करून, आणि तुम्हाला दाखवतो सगळं गाळून झाल्यानंतर. हे असं पाणी बघा तयार झालंय, असं कलर आलाय ना. यात आता भरपूर पाणी ॲड करायचं. आता पुरं हे सगळं भरणार आम्ही, आणि मग आपल्या फुलांना फळझाडांना आपण टाकू शकतो. हे एकदम लाल लाल पाणी बघा. आणि ज्या साली आहेत ना त्या आपण फेकायच्या नाही. ते आता कुणालच्या बाबा ना तिकडं सुकत घेतलं, ते सगळं पालापाचोळा आहे ना झाडांचा तो ठेवलेला जमा करून, तर सगळं आम्ही झाडांच्या बुंद्याशी घालणार सुकल्यानंतर. कारण का तो ओलं ओलं टाकलं ना की ते किडे मुंग्या असतात ना, डोंगळे वगैरे, ते खूप म्हणजे त्रास देतात, ते झाडांना नुकसान होतं. त्याच्यामुळे मग आम्ही सुकवतो आणि मगच घालतो, ओलं नाही घालत. कारण गावाला बघा ते डोंगळे वगैरे भरपूर असतात, त्याच्यामुळे ही काळजी घ्यावी लागते आम्हाला. ह्यात पाणी टाकायचं, ह्यात पाणी आता ॲड करायचं. आता हे पण पाणी कमी बसेल, आता अजून अजून त्यात ना ॲड करत जाणार, झाडांना घालत जायचं. एकदम पॉवरफुल असं एक खत आहे. भरू दे ना, भरून ह्याच्यात करूया टाकताय. चांगलं आता मिक्स झालंय. आता हे घ्यायचं आणि झाडांना घालायचं. झाडांना घालते वेळी पण आहे ना, तुम्हाला दाखवते मी जरा थोडंसं. डबा आहे तुम्हाला ह्याच्यात. फुल झाडासाठी चांगलं ना हे. फळ फुल दोन्ही झाडांना. खुरपं घ्यायचं, माती जरा ना खुरपायची. हे घे एक तू घे, मला आहे ते हा कोयता घे. इथून सुरुवात करूया गुलाबापासनं. थोडीशी माती अशी साईडने अशी खुरपून आणि मग टाकायचं, म्हणजे कसं ते व्यवस्थित ते मुळापर्यंत जातं पाणी. मग एक एक मग टाकायचं बघा कसं जिरतंय पटकन. हे असं आपण वेस्ट करतो कांद्याच्या साली वगैरे, पण हे असं आपण उपयोग पण करू शकतो. कांद्याच्या सालींचा आहे, लसणीच्या साली, केळ्यांच्या साली. आता हे असं ना सगळं आम्ही टाकून घेते, जेवढी पण रोपं आहेत ना. खूप ऊन लागतंय मग. अर्ध्या झाडांना घातलं आता मी खत. ऊन लागतं ना म्हणून मी ते जरा येऊन बसली. कुणाला जेव्हा टाकतात ते बघा, जास्त नाही वाजले तरी पण कडकडीत ऊन नुसतं. तरी टोपी पण घातली बघा, म्हणजे थोडंसं बरं वाटलं टोपी घातली म्हणून. पुढची झाली ना सगळी. इकडची बघा बाजू झालेली आपली, तिकडची बाकी आहे. आता बघतो आता जास्त ऊन झालं तर आता नाही टाकणार, आता ठेवून देणार. संध्याकाळी मग घालू 4-4:30च्या दरम्यान. कारण उन्हातून पण बघा झाडांना पाणी नसतं घालायचं. पण इथे कसं मोकळी जागा आहे, त्याच्यामुळे काय सावलीच नाही आहे. तर असं ऊन भरपूर वाटतं. 9-9:30ला पण असं वाटतं किती ऊन पडलं आहे, पण सावली नसल्यामुळे असं वाटतं. मग थकाल झालं जाम. राहू दे चला आता, बस झालं. संध्याकाळी टाकूया तिकडची पूर्ण करून टाक. ते संध्याकाळी रान पण ओढायचं. हे बघा हे कंपाऊंडच्या भोवती सगळं साफ केलं ना, ते संध्याकाळी करणार. कारण ते थोडं सुकल्यासारखं झालंय, म्हणजे सुकायची वाट बघवतो पण थांबलो होतो आम्ही. मला वाटतं संध्याकाळमध्ये सुकून जाईल, मग ते एक संध्याकाळी करणार. मग होईल ते, आणि तो पण तो कुणाला पण येईल ना, मग त्याची पण मदत होईल. मग बस झालं, खूप ऊन लागतंय. आता हे असं ऊन असलं ना का घरातलं काम मी आता आटपून घेते, कारण उन्हात ना नकोसं वाटतं ते काम करणं. पण जरा 5 मिनिटं वारा खाल्ला पण बरं वाटलं ना. पण आणि आता थोडंसं लिंबू सरबत बनवते. हे बघा ऊन लागलं भरपूर आहे बघा. बनवून ठेवते, एवढं कुडाला पण येईल आता, तो पण पियेल आणि आम्ही दोघं जण. लिंबू पाणी टॉनिक.
एनर्जी ड्रिंक आहे, एनर्जी ड्रिंक. झाडं होत नाही तर गरम कायच वाटतं. हा मग आपलं सगळं ओपन स्पेस आहे ना त्याच्यामुळे गरमी होत नाही घरात, पण बाहेर गरम. बाहेर हा ऊन जाम लागतं. वारा वगैरे भरपूर आहे, ते वाऱ्याची कमी नाहीये. घरामध्ये पण एवढं थंड असतं म्हणजे पंख्याची गरज नाही, इतका चारी बाजूनी वारा असतो. किचन मध्ये तर एवढं छान आहे ना, मागचं दार आहे ना, तिथं बसतं ना का सगळी गरमी पळून जाते. पण बाहेर गेलं ना की ऊन मात्र भयंकर लागतं. सावली नाही ना, सावली नाही. म्हणून पटापट झाडं वाढली पाहिजेत. 2 वर्ष जातील तरी पण ना, 2 वर्ष जाणार झाडं मोठी व्हायला. 2 वर्ष फळ येते. आणि अजून एक पाण्याचं कनेक्शन जे केलं ना, तुमच्या सर्वांच्या खूप चांगल्या कमेंट वाचल्यास का कमेंट. पुन्हा जेव्हा कधी वाचत नाही ते व्हिडिओ पण बघत नाही माझे, बघतच नाही ना, कधीच नाही व्हिडिओ बघतच नाही. आमच्या घरात कोण नाही व्हिडिओ बघत. तुम्ही जे व्हिडिओ बघता ना तेच, घरातली माणसं कोणी काही नाही. पण खूप चांगल्या कमेंट्स, खूप जणांनी असे आशीर्वाद दिले आणि म्हणजे आमच्यापेक्षा तुम्हालाच जास्त आनंद झालेला आहे. त्याच्यामुळे वाचल्या मी कमेंट्स काल, त्यांना रिप्लाय पण दिला, खूप छान वाटलं. पण आता खूप इझी झालंय, आता खूप बरं झालंय आता कालपासनं. आणि अजून पण करायचंय पुढे जाऊन, पण बघूया. आहेत थोडेसे प्लॅनिंग आहेत, ते हाऊस वगैरे बांधायच्या पण कमेंट आलेले आहेत. पण ते कसं स्टेप बाय स्टेप करूया सावकाश. आता कसं एवढं फारसं काही समजत नाही आम्हाला, जसं कळत जाईल तर त्या पद्धतीने करतोय. आणि एक बजेट आहे आमचं, त्या बजेटप्रमाणेच आम्ही सगळ्या गोष्टी करायला जातो. कारण तुम्हाला माहिती आहे कुणाचं बघा शिक्षण बाकी आहे, त्याच्यामुळे सगळ्यात आधी त्याचा विचार करूनच आम्ही बाकीच्या गोष्टी सगळा प्लॅन करतो. पण आता शिक्षण कुणाचं महत्त्वाचं आहे, बाकीच्या गोष्टी काय आपण नंतरला पण करू शकतो. हो मग त्याच्यात जवळजवळ 2 वर्ष कुणाचे वाया गेले लॉकडाऊनमुळे. पण आता नको, आता तर सगळं व्यवस्थित होतंय आणि ह्याच्या पुढे पण सगळं व्यवस्थित होणारच आहे. ते तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आहेत माझ्या कुणाच्या मागं. तर आमची पण कशी तीच धडपड आहे की त्याचं सगळं व्यवस्थित होऊ देत. आणि ह्याच्या पुढे तुम्हाला ते म्हणजे माहीत पण पडेल, तुम्हाला मी सांगेन सगळं त्याचं शिक्षणाचं आता काय होईल ना, जसं जसं होत जाईल ना तुमच्याशी मी सगळं शेअर करत जाईल. चला मग मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आजची पडवलची भाजीची रेसिपी, परत झाडांचं खत आणि म्हणजे केसाच्या तेलाविषयी पण तुम्हाला बघा थोडंफार सांगितलं मी. तर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर मला सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप